कसे काय मंडळी सकाळ सकाळी सगळ्यात पहिले मंदिरामध्ये गेलो, दर्शन वगैरे घेतलो आणि त्यानंतर पुढच्या वाटचालीक निघालो आणि रविवार असल्यामुळे आज पण क्रिकेटच्या टुर्नामेंटसाठीच जातो. ऊन असल्यामुळे सगळी तयारी करूनच आम्ही बाहेर पडलेलो आणि मंडळी आजचं आपलं गाव असा बावगाव आणि इकडे लीग टाईपचे मॅचेस होते आणि 2 राउंड जसे झाले आणि मध्ये बरोच आम्हाला टाईमसुद्धा होतो. तर जाता आपणाक फॉलोअर्स वगैरे भेटले आणि त्यानंतर मंडळी इकडे मस्त एक गणेश घाट दिसलो आणि इकडे गरमी जोरदार होती. पण या ठिकाणी गेल्यानंतर मात्र एकदम थंडगार वाटत होता. मस्त सुंदर कमळाची फुलंसुद्धा बघितलो. या ठिकाणी बाय बाय केलो आणि त्यानंतर मंडळी इकडे कळालं की बाजूकच एक सुंदर मंदिर असा. तर म्हटलं जाऊया आणि पायासुद्धा पडा येऊया. इकडे गेलो तर मोठा एक सुंदर वृक्ष दिसला आणि मंडळी इकडे त्याच्यामुळे एकदम शांत थंड गार वाटत होता. तर आपण इल्ले लवकर इकडच्या भगवती देवी मंदिरमध्ये दर्शन वगैरे घेतलो आणि चलतच आम्ही बाहेर पडलो आणि बाबू पुरेपूर पेट्रोल वाचवायचा पूर्ण प्रयत्न करीत होतो. त्यानंतर अजून एक मॅच झाली आणि आम्ही सेमीफायनलला गेलो. इकडे रेल्वेचा फाटकसुद्धा मिळता येताना ट्रेन इल्यामुळे सगळे थांबान रवलेले. तर त्याच्यानंतर ट्रेन गेली तर म्हटलं जाऊया आणि पटापट नाश्ता वगैरे करून येऊया. कारण मॅच आपली आता डायरेक्ट संध्याकाळी होती. इकडे एक सुंदर हॉटेल मिळाला तिकडे इलो आणि सगळ्यांनी जागा वगैरे पकडलो. सगळ्यात पहिलं तर गरमी होती त्यामुळे आनंद मग थंड पाणी दिले आणि त्यानंतर आपण ज्यूस घेतलो. या ज्यूस मंडई करेक्ट 5च रुपये असा ऑरेंज ज्यूस आणि त्यानंतर मंडई आपण समोसे मागवलो आणि एवढ्या आतमध्ये एवढे सुंदर नाश्ता मिळताना की विचारूच नका. पुढची डिश जी आपण सांगितली होती ऑमलेट पाव आणि सेटअप बघून कसं वाटतं एकदम जबरदस्त ना, चवसुद्धा एकदम भारीच होती. या साईडला जर कधी इलात ना तर नक्की नाश्ता करून जावा या ठिकाणावर आणि मंडई आता परत मॅचला निघालो. तर इल्यानंतर आपण पुढची मॅच असा ती हरलव सँडी स्पोर्ट कणकवली सोबत. तर मंडळी आता भेटाया पुढच्या मॅचमध्ये आणि नवीन गावात. तर व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.